अगं अशी पक्कट घे नाही बघ. माहित आहे बघ. चपाक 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 चपाक. हे बघ चपाक घे. भोपळं समजा झालं तर खालसून पण त्या व्यवस्थित त्याची निगा राखा. ढेंगावर करून मुंबईत जाऊन राहुलं असतं का उपयोग नाही. माहित आहे बघताय मी चॅनल. अच्छा अच्छा. कसं तू एवढं देवान देत तू कधी दिलं सगळ्याने. तू गेलच ना पटापट धावत धावत पुढे आणि ज्ञान तुझा मागे राहला. हा मी घेऊन गेलं कळला. पुढे येऊची घाई होती. चला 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 ज्ञान ठेवलंच मागे. मी घेतलं टोमॅटो. ह्याच्यात कुंडीत असं पिशवी घेतात ती पिशवी माती घालायची आणि त्याच्यात तुया करायची. मग काय होतं रोपाला लगेच ते का मुळा धरतो. कशी काय काय मका कळलंच नाही. टोमॅटो घ्या लावायचा. गुलाबाची फांदी. फांदी ना. फांदी मुळावाली नाही ना. रोप नाही ना. फांदी नाही ना. फांदी कापलेली आपण तोडतो ती लावायची आणि त्याच्यातून झाड येणार. मग ह्याचा टोमॅटोचा. टोमॅटोचा नाही झाड येणार आता. आणि हे काळे तिळाचं म्हणजे ते काळे तिळ वापरणारच. मग वापरतो. मेलेल्या माणसाच्या हे का घालतो. खाण्याचे पदार्थ ह्याच्यात लाडू लाडू करतात काळ्या तिळाचे. मग ता सांग या मेलेल्या माणसाचं कशात सांगायचं लागतं. ह्या काय का लागतं ते आईला कळचा. पूनम तो आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. पडला तर आता रांगोळ झाली दिसते. कधी झाली. जेवण पण झालं बाबा. माझ कुठे सड्यावर जाणार आहे. जायचं होतं पाऊशिलो. कुकरात कसं केलं असं. कुकरात मला साड्यावर जायचं म्हणून झटक पटकन करायचं होतं. मग आता बनवून जाणारच हे. अळूची गाठी कोण दिल्या केले तेव्हा आहे साशी. आताच बोललो तुका येत नाहीत ना. येतात ते दिवशी बोललो मला येत नाही. शिकल्या लगेच येतात. शिकायचं लागतं. अळूचे फतफदे बनव. अळूचे फतफदे. त्याला ते फतफद्याला हे लागणार. फतफद्याला ते आण ना. ते त्या दिवशी तुला बोललो घेऊया ते. तू का बाबा भारीच तुझा काय. त्या दिवशी कुठे कुठे बोलला. कलव तुका बोललोय घेऊया ते. तिथे नव्हता सगळा समाजला. बाजारातच मिळता. कधूच असलं की बरोबर माणूस करता. वा बघा काय या विनूचं काम. शेतीक जाताना बघा. आता ही जाणार अगं भुईमुग लाव. अत्तर बित्तर लाव ने. क्या बात आहे. सगळे शिकले रे. नाना तू बाबलो काकी आहे कांच्यालाही लागता. ही सगळ्यात शॉर्टकट रेसिपी आहे. मग हा बघ आळस करणाऱ्या माणसात तुमच्यासारख्या बरी आहे. कोणी आयत्यावर गाठी दिल्याने करून तर आम्ही आळस करणारी माणसं. असं असं उडव ना. असं सगळीकडे मसाला लागू दे. असं टापाक टापाक चायनीज वाले करतात तुझं. काय तुका सांग तू जरा थांबशी. तुला काय कळत नाही. तुकाच तेवढं कळतं. अगं अशी पक्कट घे नाही बघ. माहित आहे बघ. चपाक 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 चपाक. हे बघ चपाक घे. बाहेर पडले की चपा होतो. तर मित्रांनो आज पुण्याकडे अळवाच्या गाठी खाऊ केव्हा. काय बोलवणार नाही. मी बोलवते पण बोलवतं तर बोलव. मका काय किंवा तोंडातनं शब्द येणार नाही म्हणून मी सांगणार मोठो. तू रेसिपी दाखवलेलं तेव्हा अशीच दाखवलेलं. कशी अशी आता बनवतो अशीच दाखवलेली बघ जरा. नाही नाही सांगतोय तसं. मग जा आणि त्याच्यावर बघ जरा. प्रेक्षक जाऊन बघतील ना मालवणी रायत्यावर रेसिपी वही असं. नाहीतर आम्ही लेटेस्ट पण रेसिपी टाकलेली हा अळवाच्या गाठीची. ती पण जाऊन बघू शकतात. कसा हा आता सांगची तेव्हा सांगलं तर नको झाला. माका माहितच नाही. मी कधी भोपळ्याचं येलच बघितलं नाही. तर कसे भोपळे भोपळे वर पण असतात कौलाच्या वर. वेल सोडले पण जर तू जमिनीवरच सोडलंस ना तर त्यांची मुळा पुढे जी मुळा येतात ती डायरेक्ट जमिनीत जातात. त्यामुळे भोपळो असं मोठं होता. भोपळं समजा झालं तर खालसून पण त्या व्यवस्थित त्याची निगा राखा. माहित आहे ढेंगावर करून मुंबईत जाऊन राहुलं असतं का उपयोग नाही. माहित आहे बघताय मी चॅनल. अच्छा अच्छा. फॉरेनचा एक व्हिडिओ बघितला. एवढं मोठं भोपळं. तुमचे बारके बारके असतात. कळला. कळत असत तर कळत तुका.
डोक्यात शिरत होता कलचो इलो असतो आमका शिकवतो सवळी घालून गेले आमच्या एवढे भोपळे धरले आणि आमकाच शिकवतो ते एवढे नको होत मोठे होत तुका मी शिकवतोय मोठा एवढा नाही धरतला आधी छोटा का हात घालूचो असता हळूहळू खावतो असता एकदम डायरेक्ट खाल्लं असतं मग नाही उपयोग आहे तोंड बुशी पडाव भोपळी विकतात म्हणजे हय गावात विकतो एक वेळ 10 रुपये वेल नाही पोळ्या भोपळो भोपळ्याची भेस भेस 10 रुपया हा तिला लक्षात लसणीक नाही कांदे किल्ले कांद्याची कोंबिलेले लावतोय ना मग ते का खाली कांदे येईल तेवढे बटाटे पण बटाटे इले बटाटी कशी लावलं बटाटे रुजलेले नेऊन लावले हा तशी मग कांद्याची पात पण खाल्लं भाजी मिळाली कांद्याची पात खाल्लेलं मग भारी या होता आपल्याकडे पण ते त्यांची कशी घाटावाल्यांची जमीन ती भारी असते करू घेऊ काय तुमका ते सगळं होता करू घेऊ काय तुमका काय घे त्या म्हणजे तुका सगळा ज्ञान तुका बाबा कसं तुका एवढं देवान देत तुका दिलं सगळ्याने तू गेलच ना पटापट धावत पुढे आणि ज्ञान तुझा मागे राहला आणि घेऊन गेलं कळला येऊ बरं का तुका आधी पण हे सांगितलं तर तुका पुढे येऊची घाई होती चला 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 ज्ञान ठेवलंच मागे त्याने घेतलं अर्धा किलो तरी मिळती हम्म दिसतायत हे बघ ती बघ तिकडे दिसलं ता बघ ते बघ ती बघ तकडे 2 तिकडे पण एका झाड का तेवढी एका झाडाक असंच रे वांगी कापलेलं ना वांगी कापलं बियांचं पाणी असं टाकून दिलं म्हणजे किती 7 वांगी आहेत हे बघ दिसला पण ही तुझी पटापट वाढत नाही कायची ही जात वाढता ती काकीन लावल्या ना ती वाली ती मीच लावलंय तकडे लांबडी ती जात पटापट वाढता आता मीच लावलंय रोप टोमॅटोची पण लावली आहेस ते टाकलेले बी होते टोमॅटोचे रुजा नेली ते रुजा नेली टोमॅटो असताना खायचा गुलाबाचा रोप असा त्याका टोवायचा गुलाब कापायचो आणि त्या असा लावायचा टोमॅटो आता ह्यो टोमॅटो आहे ना तर तो कापायचो त्याच्यात त्या गुलाबचा तोडलेला रोप असा त्याच्यात अर्धा रूप व्हायचा टोमॅट्यात अर्ध्या आणि मग तो टोमॅटो ह्याच्यात कुंडीत असं पिशवी घेतात ती पिशवी माती घालायची आणि त्याच्यात तुया करायची मग काय होतं रोपाला लगेच त्याका मुळा धरत कशी काय म्हणजे काय मग कळलंच नाही टोमॅटो घ्या लावायचा गुलाबाची फांदी ना फांदी मुळावाली नाही ना रोप नाही ना फांदी नाही ना फांदी कापलेली आपण तोडता ती लावायची आणि त्याच्यातून झाड येणार मग ह्याचा टोमॅटोचा नाही झाड येणार आता ऐक तरी म्हणजे आता चुका लिहिला असताना तोंडातून कसा टोमॅटोची रोपा येईल असा बोललोस तू म्हणजे टोमॅटोची नाही येणार म्हणजे गुलाबात लगेच पाळा फुटणार असा बोला असं माझा म्हणण्याचा उद्देश होतो म्हणून तू का ह्या केलं नाही तर लोकांनी तुझं ऐकलं नाही असतं आणि गाई घालणार होती मग तुका बघ वाचवलंय उलट टोमॅटोचं कलाम कसा करतात वांग्याचं ह्या असतं रॉप ते का असं कट करतात त्याच्यावर टोमॅटो लावतात त्यामुळे आणि टोमॅटोचं झाड असं मजबूत नसतं तेवढा ह्या माहित नाही तुका ह्या बाबल्या कॉम्पिटिशन देणारच यंदा तू हा शेण घातलं त्याच्यामुळे मेली सगळी शेण टाकूचं नसता चिटक्याच्या एका काय त्याचा उपयोग चिटकीचा म्हणजे काय असता गवार असा म्हण आईला इतके दिवस मी चिटकी करता चिटकी म्हणजे काय चिटकी मग कटलं असंच काहीतरी खायचं असत फालतू गवार शब्द चिटकी करून वाटलं या पवारनी घ्या गवार चल मूर्ख सगळ्यात भारी नाव तुझं ह्याचा ॲलोवेरा कुवरकांडा खतरनाक आमच्याकडे म्हणण्याची पद्धत आहे सगळ्यांकडे वेगवेगळ्या म्हणण्याची पद्धत आहे बागेत तुझ्या कधी सगळ्या फळभाज्या धरणार आहेत
तुझं काय आहे माहिती आहे लगेच तुका फळ येऊ खायला चल मूर्ख आहेस तू. आणि दाखव बागेत काय काय लावलंयस. हे बघ हे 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 काय ते ही फुलं म्हणजे ही काय ती मोहरी. मोहरी आहे ना. माका कळतं ही बघ म्हणजे राई त्या मोहरी कळत आहे एवढी एवढं नाही आता लोकं कळणार खोली नाही ना म्हणून तुका कळणार ना सगळ्यांना नका वाटलं कळतं. काय. आणि हे काळे तिळाचं माका वाटलं गावात आहे या असं रान रुदला काळे तीळ समजलं ते काय तरी वापरणारच. मग वापरतो मेलेल्या माणसाच्या हे का घालतो सगळ्यापासून कार्य काय वाटलं काय खाण्याचा पदार्थ खाण्याचे पदार्थ घ्यायच्यात लाडू लाडू करतात काळ्या तिळाचे. मग ता सांग या मेलेल्या माणसाचं कशात सांगायचं लागतं ह्या काय लागतं ते आईला खुळचाट ते आईला खुळचाट आधी तुका काय सांग. आता मग पटकन आठवले कधी लागतात ते कळाले काळे तीळ म्हणजे काय ते कळलं खेका लागतं ते आता पिंडाच्या वरती असतात ते ना. हा ह्या काय खायचं. होल होल हे सगळे गोंडे आहेत ते भोंबील गोंडे नाहीत ते. गोंडे हे बघ ह्याच्यात गोंडे पण आहोत हा गोंडे तर दिसले ते खोळसाड्यासारखे. गोंडे कशा बुतूक लावला कुळसाटासारखे नाही ते गोंडे लावले हा सांग. ते पेरला मी पेरलं बरी मग तर गोंड्याची रोपा काढून एका साईडीकच लावा ना ती बस दिसाक बरी वाटतील. ह्याच्यात काय भेंड्यात असं दे एक एक ह्याचा काढूच आता आठवण झाली म्हणून बरं तुझ्या मग एका साईडीक बरी वाटतील ती. या भेंड्यात बुतूर काय भेंडे बुतीर नाही पेरलेली आहेत ती. मग एवढी चांगली रोपा होती माझ्याकडे थंय दिलं असतं माका लाव. आईच्या गावात त्या दिवशी तुका विचारलंय मारीन ये आहे नी ह्यो ह्या काय ह्यो भेंडो वेगळो हा खायचो. ह्यो ह्यो ती भेंडी येतो आणि ह्यो भेंडो हम्म. कळला. भेंडीची पानं हिरवीगार आणि भेंड्याची पानं ही बघ बरोबर कळलं. आता कळलं मला. ते बघ तिथे आहे तुला आणखी दाखव. आणि ते तिथे आहे ते ती शिरडा लावलं असता ते वाली आहे ती. वाली वाली कळलं त्या लांब लांब ना. लांब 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 मुंबईच्या वाली आहेत इकडच्या नाही. ही तू सगळी रुजत घातलेली आहेत मग काय म्हणतं. खायची. ही गोंड्याची मी रुचत घातलं हिला बाबल्यान रुजत घातलेली इली तकडे. हे आमचे रेग्युलर रे गोंडे. मग बाबल्याचे कसले वेगळे आहेत. बाबल्याने किती बिया आणलेल्या काय केलं काय माहित. ही बघ मॉप होती काय? मी दिलंय कोणा काय गोंडे जरा पद्धतशीर लावू पाहिजे. एका साईडी कसे बागच्या बाग दिसली असते. आमका बाग करूचीच नाही आमका देवाक घालण्यापुरती दिवाळीत मिळाले बघ. ते मॉप होतील मध्ये इकशील ना थोडे. भारी केलं रे असं. फोटो मस्त येईल याच्यात. बाबूच्या वर्षाचा फोटो याच्यात काढला पाहिजे. जरा वर वाढले पाहिजे. हे भेंडे आम्ही घातले नाहीत ते मग? कोपऱ्यात बघ भेंडे केले लावलेले ते हं. असते. हे रुजान आपण केले. यंदा हा मग बरणाची भाजी तुझ्याकडे काय टेन्शन नाही तुका. मिळवा बाजारपेठेत जाऊक झालं तुका आता. हळद एवढी पुरे होता तुका की मॉप होता इकता आम्ही एवढीशी. एवढी हळद म्हणजे होता ह्याचे हं. 3-3.5 किलो होता ना हे. तुका किती लागतं. अर्धा किलो 1 किलो. अर्धा किलो लागतो. हे बघ हे तवशाचे मरणाचे तवशाचे ही पडवळ आहे तकडे दोडके आहे. तवशी पण यंदा हात मरणाची. ती चोरून चोरून खायची मागून नाही खायची. समजला म्हणून चोरून चोरून खायची. हे बघ सगळीकडे लावलेत गोंडे बिंडे किती तवशी किती होते यांच्या तिथे पण लावले. गवली बिवली पुढल्या घराला पण तवशी तवशीच चवची आहेत मध्ये एवढे आता. पडवळी प्रत्येक मुळात काय ना काय रोवलेला. यंदा चोरांचा धुडगूस आहे मग तुझ्याकडे. हो 2 चोर आहेत ते त्यांचा धुडगूस आहे. पांडू आणि बंडू. तू दुर्वांकुरची झाडं न्यायची होती बय होती आमच्याकडे लावलं आहे तुझ्याकडे. हे शेवंतीचं झाड तू त्या दिवशी आचऱ्यातला घेतलंस का आता. तू कुठे लावलं मग. मी नाही घेतलं बाबल्यान घेतलं. बाबल्यान घेतलं. तू काय माका बोललं ते नाही धरत नंतर आणि स्वतः घेतलं. मग म्हटलं बघूया बाबल्यान घेतलं.
दुर्वांकूर कायमचा फुल. कायम फुलता. हां मग ते लावू काय. मस्त फुलता नाजूक. हे बघ हे तिरडे सगळे एका लाईनीत भगवे एक तिरडे. एका कलरचे होते. ही बघ राजिनिया लावलेली आहे. ही बघ. ही खायच्या कलरची आहेत लालवाली. काय माहिती आता काही चूक फ्लावर पाठवतो. बिया खायचं आणलं बिये. पंकज भाऊजीने फ्लावर पाठ लावली. पंकज भाऊजींनी लावलेली आहेत ती. हे बघ त्याच्यात ह्या घालतात. हा हे पण तुम्हीच लावलास. होय. कणग्यांचा उपयोग काय. पण जे खातात औषधी हो बाबा. आणि हे चुरून सुरून चुरून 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 सुरून सुरून सुरण तो चुर हयो हयो हळद. हा हळद हयव वियन कसले कसले प्रकारचे बघ. दोडक्या बडके सगळा गवली बिवली तुका सगळा गावतला. गोवली म्हणजे गोलवाली असतात गवली. काय असतं? दोडके म्हणजे लांबड. हां हां म्हणजे भाजीचा प्रकार हा. भाजी दोडक्यासारखे असतात. पण त्याचे शिवे बिरे कापूचे नसतात. असे कापायचे नाही घालायचे. ही गवली ही तुळशी ही किती खाशी निघते. आणि काय काय जण गावात घालतात हा मुळात. पाना पण घालतात. हा आणि एका उरूचे दाजून हेंगा जरा जरा खत घालायचा आणि उरवायचा. लावलं म्हणजे झालं नाही. माहिती आहे शेतकऱ्याला शिकू नकोस. तू शेतकरी काय या म्हणून सांगत होतो येतात का जाऊन देत. पण समजला. ही गिनिया काय ती घेऊ का ही. सांगायची होती त्यातली काढली असती मी आता. पण ही मस्त पावसाळ्यात येतच की पाणी दिला की कायमची नाही येतात. नंतर येतात. नंतर समजा ना कुस करून बिया टाकली तरी येतात रुजून. मग चांगली आहेत. त्या फोपळीच्या मुळात टाकू बाई. क्रिसमस ट्री आणि फोपळीच्या तर. तू कवटी चाफ्याचं झाड लावलंय तुमच्या तिकडे. चौथी नाही दुसरा चाप आहे. कवटी चाफा म्हणजे गोलवाला. तो नाही लांबडोचा तो. तो तो चाप त्याला काय म्हणतात. तो नागचापा. माहीत नाही बघा पण बहुतेक तोच लावलेला. तोच बघलंय मी. तोच ना. तर अशा प्रकारे हे तुला दाखवून झालेलं आहे. पुणग्याची बाग पुणग्याचा बगीचा प्रॉपर्टीवरीच आहे. ही प्रॉपर्टी आहे. पूनम तो आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है. पडला तर पूनम तो एक काढा. हे भोपळा हळस. हे असलं गुलाब आहे झाडे. गुलाबाचं एकच झाड नाही लावले मी. बघलास हे गुलाब लावायचं कायमस्वरूपी गुलाब धरते. हां मग तसं दे माका चालेल. बाबल्याने लावलेला तो. ह्यो पण ना ह्यो नानांकडचो कळू येत. तुका त्याच्यातली देत होता मी पाणी. दिलंस. मारे नाही शेंगा दारू विचारलाय मी त्या दिवशी. माका वाटलं लावलेली आहे ती. हे देवा काय मग आज जाणार आहेस. तयारी आहे. मुंबईला जाणार आहे. नाही नाही हे शेंगा. चल मग बाय बाय. भाकरी खा जा. भाकरी घराकडे हा, ती खा. हां नाही तर ती राहू आता. तुका काय गो मला खावी लागेल नंतर ती. ती काम पटकन यायचं जाऊया. बाय बाय. जा लवकर. बाय बाय. चला तर मित्रांनो अशा प्रकारे सकाळचा आपला टाईमपास करून झाला आहे. पुणग्याची बाग बीग बघितलास कशी आहा ती. बराच काय काय यंदा पेरलेला. तर आता जाऊया घराकडे भाकरी खाऊया आणि पुढच्या कामाक लागाया. तोपर्यंत बाय बाय. इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात. चला. तर अशा प्रकारे हे तुला दाखवून झालेलं आहे. पुणग्याची बाग प्रॉपर्टीवरीच आहे. ही प्रॉपर्टी आहे. फुलबाग बघा फुलला फुलबाग बघा फुलला.